नट उगाच जन्माला येत नाही. अभिनयाची आग अनपुण्याई येते कामाला, देव देतो तेव्हा येतो एक नट जन्माला. या जातीला स्वतःची अनेक रूप बघता येतात, चढून रंग एका जन्मी अनेक जन्म जगता येतात. तिन्ही त्रिकाळ क्षण क्षण हा स्वप्न नव्याने बघतो, एक नट देवाकडे सांगतो काय मागतो की जगातलं सगळं चांगलं काम माझ्याकडे यावं, अनुभवानं माझं नाव आणि नंतर जावं. माझं काम दिसण्याची ही जादू व्हावी न्यारी, माझ्या नावे लांब असावी तिकिटावरची बारी. मला पाहता नवतरुणींच्या गाली यावी लाली, पाऊल पडता मंचावरती कडाडून मग टाळी. मी हसवता खळखळून मग एकच हसू पिकावं, माझ्या डोळा पाणी येतात त्यांनी हळूच टिपावं. माझी कामे माझी कीर्ती बरीच दशक टिकावी, न येऊ तो दिवस की जेव्हा गची बाधावा. म्हणे तू देवा इच्छिलेले सर्व सर्वा देतो, तथास्तु लगेच आपल्या कामाला